मंडळी, मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज मी एक अचानक व्हिडिओ केला आहे. तर आता आम्ही इला कुडाळात भजनासाठी आणि आता भजन चालू करतो थोड्या वेळात, पण त्याआधी मधला तुमका कुडाळ दाखवूया. नक्की खरी लावे दाखवतो. चला तर आता वर बाजारात जाऊन येऊया आपण. तर मित्रांनो, हे बघा कुडाळ दिलाव तुमका दाखवतो. तेव्हा मोठ्या अक्षरात नाव लिहिलेलं कुडाळ म्हणा, पण ते आता इथून दिसणार ना, कारण लाईट येता. तर मित्रांनो, हे बघा बेकरी दिलेला आहे. पाहुणे आहात तुमच्याकडे खाऊ घेऊ दिलेला हे बघा. दाखव रे. बघा बिस्किट बोर्ड आणि माझ्या याच्यात आणि आता चालला होता भजनाक परत आहे. तर मित्रांनो, तुमका आधी ओळख करून देत आहे. हे बघा माझ्यावर कोणाचे दाखवत आहे. हे बघा, हे स्वप्नील बागवे, हे अमोल दळवी, हे प्रफुल्ल दळवी आणि आमच्या पुढे चालता ह्यो मनीष दळवी. तर तुमका दाखवत आहे. हे बघा मनीष दळवी. तर मित्रांनो, गणपती बघा किती सुंदर हा, आणि त्याचबरोबर सजावट पण बघा.
मित्रांनो आता आपण एवढी होत थांबूया. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आता आम्ही चाललो वेतुऱ्यात, तर आता आमचे वेतुऱ्यात पण भजनं असत 3-4 असत. खूप आमका वेळ पण लागतलो आणि मी काय तुमका सगळी भजन दाखवू शकत नाही कारण व्हिडिओ खूप मोठं होतलो, कारण एका भजनाचा व्हिडिओ खूप मोठं झालो. चला तर आता पुढच्या व्हिडिओत भेटाय.